सकाळी आपण जे एक्झाम्पल बघितलं होतं नेटवर्क इश्यूमुळे तुम्हाला नाही समजलं ते मी डबल एक्सप्लेन करते. आपला क्वेश्चन काय होता बघा इथे. शो दॅट अल्फा ऑफ टी इज इक्वल टू कॉस स्क्वेअर टी मायनस हाफ कोमा साइन टी इंटू कॉस टी कोमा साइन टी is a parameterization of the curve of intersection of the circular cylinder of the radius half and axis z axis with the sphere of radius 1 and the center at minus half comma 0,0. आता इथे बघा याच्यामध्ये आपल्याला इक्वेशन ऑफ सिलेंडर याच्यावरती कंडिशन दिलेली आहे आणि स्पेअरवरती एक कंडिशन दिली आहे. मग आपण काय करू, आधी फर्स्ट स्पेअरचं इक्वेशन कन्सिडर करू. आता स्पेअरचं इक्वेशन काय असतं, एक्स मायनस स्पेअरचं इक्वेशन असतं एक्स मायनस ए ब्रॅकेट स्क्वेअर प्लस वाय मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअर प्लस झेड मायनस सी ब्रॅकेट स्क्वेअर. आता बघा इथे एची व्हॅल्यू मायनस हाफ आहे, बीची व्हॅल्यू 0 आहे आणि सीची व्हॅल्यू पण 0 आहे. मग आपण ह्या इक्वेशनमध्ये जर पुट केली इथं व्हॅल्यू एची मायनस हाफ जर पुट केली तर इथं काय येईल, मायनस ऑफ मायनस प्लस येईल, म्हणजे एक्स प्लस हाफ स्क्वेअर एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर अशी येईल. त्याच्यानंतर वाय मायनस 0 स्क्वेअर म्हणजे वाय स्क्वेअर येईल, झेड मायनस 0 ब्रॅकेट स्क्वेअर झेड स्क्वेअर येईल आणि आपलं रेडियस किती दिले आहे त्या स्पेअरची 1 दिलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे इक्वेशन भेटलं एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इज इक्वल टू 1 is equation first. Now we have to given that circular cylinder with radius half. We know that equation of cylinder, what is the equation of cylinder? Equation of cylinder is x square plus y square is equal to r square. And we have to given that radius is half, therefore we put the value of this x square plus y square is equal to 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर असं येईल. मग ह्याच्यावरून इक्वेशन काय भेटलं आपल्याला, एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू 1/4 असं इक्वेशन भेटेल याच्यामध्ये. मग आता नाव एक मिनिट पुढे बघूयात आपण. तर हे बघा इक्वेशन ऑफ स्पेअर आपल्याला हे भेटलं हे वालं. आता नाव फ्रॉम फर्स्ट, आता फर्स्ट इक्वेशनमध्ये आपण इक्वेशन ऑफ स्पेअर घेतलं होतं. मग त्याच्यामध्ये बघा आता आपलं इक्वेशन काय होतं, त्याच्यामध्ये झेडची व्हॅल्यू आपली एकतर लेस दॅन 1 येईल किंवा 1 येईल, कारण की आपल्याला ॲडिशन होल इक्वेशनची ॲडिशन आपल्याला 1 दाखवायची, म्हणजे ऑब्वियसली झेडची व्हॅल्यू ही 1 असेल. जेव्हा झेडची व्हॅल्यू 1 असेल तेव्हा एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअरची व्हॅल्यू आणि वाय स्क्वेअरची व्हॅल्यू काय असणार आहे, 0 असणार आहे. मग आपण किंवा मग 1पेक्षा छोटी असेल तर आपण तिथं घेऊ शकतो. मग आपण आता झेड स्क्वेअर लेस दॅन ऑर इक्वल टू 1 लाईज इन बिटवीन -1 to 1 याच्यामध्येच आपण व्हॅल्यू घेणार आहे. याच्यापेक्षा आपल्याला मोठी झेडची व्हॅल्यू घेता येत नाही, तर आपलं ते इक्वेशन होल्ड होत नाही. मग आपण हे अशी व्हॅल्यू इथं घेतली, -1 लेस दॅन ऑर इक्वल टू झेड लेस दॅन इक्वल टू 1. तर लेट आता बघा इक्वेशन आपलं इकडे क्वेश्चनमध्ये इथे काय दिलेलं होतं, इथे हे कॉस स्क्वेअर टी मायनस हाफ इंटू कोमा साइन टी इंटू कॉस टी कोमा साइन टी. मग इथे झेडची व्हॅल्यू आपण काय घेणार, साइन टी घेणार. झेडची व्हॅल्यू साइन टी घेतली, मग आपण तीच इथे इक्वेशनमध्ये पुट करणार आहे. पण त्याच्या आधी आपल्याला काय करायला लागेल, हे इक्वेशन होल्ड करायला लागतील. बघा तर 1 सबट्रॅक्ट करूयात आपण इक्वेशन फर्स्ट मायनस सेकंड, वी गेट एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इज इक्वल टू 1. अँड सेकंड इक्वेशन मायनस एक्स स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर, इथे झेडची व्हॅल्यू 0 आहे म्हणून 0 घेतली, इज इक्वल टू 1/4. बघा इथे सॉल्व केल्यानंतर आपल्याला काय भेटेल, हे इक्वेशन भेटेल एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर मायनस एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर गेट कॅन्सल, देअरफॉर प्लस झेड स्क्वेअर इज इक्वल टू 1 - 1/4. आता नाव एक्स प्लस हाफ ब्रॅकेट स्क्वेअर, इथं आपण ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला यूज करूयात. तर आपल्याला काय भेटेल, एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1/4 मायनस एक्स स्क्वेअर प्लस झेड स्क्वेअर इज इक्वल टू 3/4. आता ह्या इक्वेशनमध्ये एक्स स्क्वेअर आणि इकडचा मायनस एक्स स्क्वेअर गेट कॅन्सल. इक्वेशन काय भेटलं आपल्याला, एक्स प्लस 1/4 प्लस झेड स्क्वेअर इज इक्वल टू 3/4. मग आता याच्यामध्ये जर आपण इथला 1/4
इकडे पाठवला तर त्याचं सबट्रॅक्शन होईल, तर काय भेटेल ते आपल्याला इज इक्वल टू 1/2 भेटेल. मग इथे काय राहील फक्त एक्स प्लस झेड स्क्वेअर. पण झेड इज इक्वल टू आपण काय कन्सिडर केला इथे साईन टी. मग ह्या इक्वेशनमध्ये पुट केला एक्स प्लस साईन स्क्वेअर टी इज इक्वल टू हाफ. मग एक्स इज इक्वल टू हाफ मायनस साईन स्क्वेअर टी विच इज इक्वल टू हाफ मायनस, आता आपण साईन स्क्वेअर टी आपल्याला आयडेंटिटी स्टँडर्ड आयडेंटिटी माहिती आहे, साईन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा इज इक्वल टू 1. त्याच आयडेंटिटीचा इथे फक्त यूज केलेला आहे. मग आपण ह्या आयडेंटिटीनुसार आपण इथं साईन स्क्वेअरची व्हॅल्यू 1 मायनस कॉस स्क्वेअर टी असे लिहू शकतो. मग हाफ मायनस 1 मायनस कॉस स्क्वेअर टी. मग हा मायनस इथला आणि हा हाफ यांचं आपण सबट्रॅक्शन केलं तर आपल्याला काय भेटेल, मायनस हाफ भेटेल. देअरफॉर वी गॉट द व्हॅल्यू ऑफ एक्स. एक्स इज इक्वल टू कॉस स्क्वेअर टी मायनस हाफ. तर इथे बघा आपल्याला झेडची व्हॅल्यू आपण साईन टी अझ्युम केली, आपल्याला त्याच्यावरून एक्सची व्हॅल्यू काय भेटली, कॉस स्क्वेअर टी मायनस हाफ. नाव बघा नेक्स्ट इक्वेशन 2 we put the value of x is equal to cos square t minus half. Therefore equation 2 become cos square t minus हाफ ब्रॅकेट स्क्वेअर प्लस वाय स्क्वेअर अपॉन इज इक्वल टू 1/4. मग आता इथे ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला यूज केला तर आपल्याला काय भेटेल, कॉस रेस टू 4t मायनस कॉस स्क्वेअर टी प्लस 1/4 प्लस वाय स्क्वेअर इज इक्वल टू 1/4. देअरफॉर इथे बघा तर वाय स्क्वेअर इज इक्वल टू, आता इथे कॉस रेस टू 4 आहे, इथे हे 1/4 इकडे गेलं, हे वाला 1/4 इकडे गेलं तर हे काय होईल, कॅन्सल होईल. देअरफॉर वाय स्क्वेअर इज इक्वल टू कॉस स्क्वेअर टी मायनस कॉस रेस टू 4t. आता टेक आउट कॉमन कॉस स्क्वेअर टी, वी गेट 1 minus cos square t into cos square t, but we know that 1 minus cos square t is sin square t, therefore which is equal to sin square t into cos square t. Taking the square root of y, therefore we get y is equal to plus minus sin t into cos t. We take y is equal to sin t into cos t or y is equal to minus sin t into cos t, but these two solution can be interchanged by replacing t by pi minus t. If we put the value of x and y in equation first, we get the z is equal to sin t. म्हणजे आपण z हा अझूम केलता sin t. जरी आपल्याला डबल व्हॅल्यू झेडची काढायची असेल तर आपण x आणि yच्या व्हॅल्यू इक्वेशन फर्स्ट किंवा सेकंडमध्ये पुट केलं तर आपल्याला झेडची व्हॅल्यू काय भेटणार आहे, sin tच भेटणार आहे. देअरफॉर वी गेट अल्फा ऑफ t इज इक्वल टू कॉस स्क्वेअर टी मायनस हाफ कोमा साइन टी इंटू कॉस टी कोमा साइन टी. नेक्स्ट बघूयात आपण पॉईंट आहे, नेक्स्ट पॉईंट इंटिग्रल कर्व. आता व्हॉट इज द इंटिग्रल कर्व. इन जनरल आपण 2Dमध्ये जेव्हा इंटिग्रल कर्व कॅल्क्युलेट करतो तेव्हा आपल्याला 2 पॉईंट्स दिलेले असतात, त्या पॉईंटवरून आपण 2Dमध्ये करतो. तुम्ही जेव्हा TYला होता तेव्हा कॉम्प्लेक्समध्ये आपण ड्रॉ केलेले आहेत तसे 2Dमधले इंटिग्रल कर्व. आता आपण इथे RN+1मध्ये बघणार आहे. आता डेफिनेशन बघूयात. अ पॅरामेट्राइज कर्व अल्फा इज मॅपिंग फ्रॉम I to Rn+1 is said to be an integral curve in a vector field capital X on the open set U is subset of Rn+1 and if alpha of t belongs to U. Therefore, we get velocity vector at t is equal to the vector field at alpha of t फॉर ऑल टी बिलॉंग्स टू आय. म्हणजे आपल्याला जर पॅरामेट्राइज कर्व एखादं इक्वेशन सॅटिस्फाय करते पॅरामेट्राइज कर्व, किंवा आपल्याला एखाद्या इक्वेशनचं जर पॅरामेट्राइज कर्व फाइंड करायला सांगितलं तर त्याच्यामध्ये आपल्याला व्हेलॉसिटी व्हेक्टर इज इक्वल टू व्हेक्टर फील्ड ॲट अल्फा ऑफ टी हे इक्वल दाखवायला लागतं, तेव्हाच तो आपला काय होतं, इंटिग्रल कर्व होतं. इंटिग्रल कर्व इन जनरल ह्या डायरेक्शनमध्ये आपल्याला दिसतो. हा कर्व आहे आणि त्याच्या ह्या व्हेक्टरच्या सगळ्या डायरेक्शन आहे. This is diagram of integral curve of vector field. Now here we see the theorem first. This is the most important theorem. First we see the statement. Let capital X be the smooth vector field on an open set U with subset of Rn+1 and
P belongs to the U. Then there exists an open interval I containing 0 and integral curve alpha is mapping from I to U of vector field X such that the first condition आहे alpha of 0 is equal to P and second condition आहे if beta is mapping from I bar to U is an other integral curve of capital X with the B of 0 is equal to P, then the I bar containing I and B of t is equal to alpha of t for all t belongs to I. The integral curve alpha is called maximal integral curve of capital X through the P. आता बघा इथे ह्या स्टेटमेंटमध्ये आपल्याला काय सांगितले की एक्स ही स्मूथ वेक्टर फील्ड आहे ओपन सेट यूवरती. यू हा सबसेट कोणाचा आहे RM+1चा आणि पी हा एक कुठला पण पॉईंट आहे यूमधला. तर तिथं एक असा ओपन इंटरवल एक्झिस्ट होतो की ज्याच्यामध्ये 0 पण कंटेंट होतो आणि इंटिग्रल कर्व पण एक्झिस्ट होतो. मग 0 कसा एक्झिस्ट होतो, जर इंटिग्रल कर्वमध्ये 0ची व्हॅल्यू आपण पुट केली तर आपल्याला कुठला पॉईंट भेटते, ओपन सेट पी भेटतं. आणि सेकंड आहे जर आपण मॅपिंग घेतलं कुठल्या पण एका इंटरवलवरती इंटिग्रल कर्वचं तर आपल्याला ते पण बी ऑफ 0 इज इक्वल टू पी भेटते. तेव्हा आय बार हा कंटेंट कशामध्ये होतो, आयमध्ये. म्हणजे अल्फा हे मॅपिंग आय टू यू आहे आणि बीटा हे मॅपिंग आय बार टू यू आहे. तर आपल्या जर ह्या कंडिशन सॅटिस्फाय झाले अल्फा ऑफ 0 इज इक्वल टू पी अँड बीटा ऑफ 0 इज इक्वल टू पी, तर देन वी से दॅट आय बार इज कंटेनिंग आय. नाउ वी सी द प्रूफ बघा आता. लेट एक्स is the smooth vector field on an open set. U is subset of Rn+1 and P belongs to U. That is the given of our statement. नाव आता बघा इथे काय सांगितलं आहे, एक्स ही स्मूथ वेक्टर फील्ड आहे. आपल्याला वेक्टर फील्डचे एलिमेंट कशा फॉर्ममध्ये असतात, एक्स ऑफ पी इज इक्वल टू पी कोमा x1p x2p अप टू द xn+1p. इथे xn+1p कशामुळे एलिमेंट घेतलेत, कारण की आपला हे फील्ड कशावरती डिफाईन केलेले आहे, Rn+1 पर्यंत डिफाईन केले आहे. त्याच्यामुळे ह्याची डायमेन्शन पण n+1 असणार आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये एलिमेंट n+1 घेतलेत. आणि याचं मॅपिंग बघूयात. हे आपल्याला जेव्हा तुम्हाला व्हेक्टर फील्डची मी डेफिनेशन दिली तेव्हा सांगितलं होतं की त्याच्यावरती एक आपल्याला ह्याचं असोसिएटेड फंक्शन केलेलं असतं. एक्स आय इज मॅपिंग फ्रॉम यू टू आर आर द स्मूथ फंक्शन ऑन यू. हे काय आहे, स्मूथ फंक्शन आहे यूवरती. हे स्मूथ फंक्शन केव्हा असतं, जेव्हा हे असोसिएटेड फंक्शन ओपन असतं किंवा ते स्मूथ असतं. तर लेट अल्फा इज मॅपिंग फ्रॉम आय टू Rn+1 बी द पॅरामेट्राइज कर्व. तर इथे आपल्याला एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे अल्फा हे एक कर्व आहे, त्याच्यामुळे आपण त्याची डेफिनेशन घेतली पॅरामेट्राइज कर्वची. आणि पॅरामेट्राइज कर्वचे इलेमेंट कशाच्या फॉर्ममध्ये असतात, अल्फा ऑफ टी इज इक्वल टू x1 ऑफ टी x2 ऑफ टी अप टू द xn+1 ऑफ टी, where each xi is mapping from I to R is the smooth. Here xi is also the associated function on alpha. Associated means related function of alpha. म्हणजे xiचे एलिमेंट हे सेम असतात अल्फाच्या एलिमेंटसारखे. अगेन द व्हेलॉसिटी व्हेक्टर ऑफ अल्फा ॲट टी इज. व्हेलॉसिटी व्हेक्टरची डेफिनेशन पण तुम्हाला माहिती आहे, ते आपण फक्त इथे लिहिलेले आहे. अल्फा डॉट ऑफ टी इज इक्वल टू अल्फा ऑफ टी dx1 बाय dt ॲट टी dx2 बाय dt ॲट टी अप टू द dxn+1 बाय dt ॲट टी. इथेही Rn+1 मधले हे एलिमेंट आहेत, त्याच्यामुळे आपण xn+1 पर्यंत डायमेन्शन घेतलेत. बट वी वॉन्ट अल्फा टू बी अन इंटिग्रल कर्व ऑफ वेक्टर फील्ड. तर इथे आपल्याला अल्फा हा पॅरामेट्राइज कर्व आहे, पण आपल्याला तो काय प्रूफ करायचं आहे की तो इंटिग्रल कर्व आहे, हे प्रूफ करायचं आहे आपल्याला. तर बघा, बट आपल्याला काय माहिती आहे, आता इंटिग्रल कर्वची आपण आता डेफिनेशन बघितली होती. डेफिनेशन काय आहे, व्हेलॉसिटी व्हेक्टर ॲट टी इज इक्वल टू व्हेक्टर फील्ड ॲट अल्फा ऑफ टी आहे. मग त्याच्यानुसार आता सपोज आपण एक्सची व्हॅल्यू 1 घेते, तर फर्स्ट एलिमेंट काय असणार आहे इथे, dx1 म्हणजे डेरिव्हेटिव्ह x1 ॲट टी ऑफ टी इज इक्वल टू x1 ऑफ पी. आणि x1 ऑफ पी मीन्स इथे बघा आपण घेतले होते एलिमेंट x1 ऑफ पी मीन्स इथे यातला पहिला एलिमेंट हा x1 ऑफ पी असणार आहे आणि तोच म्हणजे इथला कोण असणार आहे, x1 ऑफ टी असणार आहे. म्हणून इथे
अँड x1 ऑफ टी नथिंग बट इथे काय येणार आहे इथं अल्फा 1 ऑफ टी. तर इथे बघा therefore x1 of p is equal to x7 of alpha of t. Now dx1 dt at t is equal to x1 of, आता इथं p आहे, p चे एलिमेंट आपले x1 ऑफ टी, x2 ऑफ टी अप टू द xn प्लस 1 ऑफ टीच्या फॉर्ममध्ये असतात इथे, म्हणून आपण हे असे लिहिलेले आहेत. p चे एलिमेंट x1 ऑफ टी, x2 ऑफ टी अप टू द xn प्लस 1 ऑफ टी असतात. इथे बघा इथे आहेत हे एलिमेंट सगळे, हेच फक्त तिकडे आपण कॉपी करत. तर नाव dx2 at t इज इक्वल टू, इथे काय येणार आहे, इथे जसं x1 ऑफ अल्फा ऑफ टी आलं तसं इथे काय येणार आहे x2 ऑफ अल्फा ऑफ टी विच इज इक्वल टू x2 अल्फा ऑफ टी. अल्फा ऑफ टीचे एलिमेंट कशा असतात x1 ऑफ टी, x2 ऑफ टी अप टू द xn प्लस 1 ऑफ टी. म्हणजे हे ॲक्च्युली अल्फा ऑफ टीचे एलिमेंट नाही आहे, ते हे पीचे एलिमेंट आहेत ॲट पॉईंट टीसाठी, मग आपण हे इथे घेतलेत. डॅश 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 अप टू द आपल्याला काय भेटणार आहे xn ऑफ दॅट टर्म. दिस इक्वेशन इज कॉल्ड अ स्टार. दिस इज सिस्टीम ऑफ द n+1 फर्स्ट ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन इन n+1 अननोन्स. म्हणजे याच्यामध्ये ही पूर्ण सिस्टीम आहे असं आपण घेत गेलो तर ह्याच्यामध्ये काय भेटणार आहे, सगळे फर्स्ट ऑर्डर डिफरन्शियल इक्वेशन्स भेटणार आहेत. आणि याच्यामध्ये नंबर ऑफ अननोन्स किती आहेत, n+1 आहेत, म्हणजे त्याचे डायमेन्शन किंवा त्याच्यामध्ये तेवढे ते एलिमेंट असणार आहेत. दिस इज नाव फॉर द solution of such a equation there exists an open interval I1 about 0 and a sequence of the function xi is mapping from I1 to R of the smooth function satisfy the system with the initial condition. म्हणजे आपल्याला हे इक्वेशन सॉल्व करण्यासाठी अशी सिस्टीम पाहिजे की ते मॅपिंग हे xi मॅपिंग फ्रॉम I1 टू R पाहिजे. आता I हा आपला काय आहे, ओपन इंटरवल आहे आणि ते कसलं फंक्शन आहे, स्मूथ फंक्शन आहे. तो सॅटिस्फाय करतो इनिशियल कंडिशन. इनिशियल कंडिशन आपली पहिलीवाली जेव्हा थेरममध्ये आपल्याला प्रूफ करायला सांगितले ही काय आहे, इथलीवाली अल्फा ऑफ 0 इज इक्वल टू पी पाहिजे. तसंच आपण इथे फक्त घेतलेलं आहे याच्यामध्ये xi ऑफ 0 इज इक्वल टू पी आयच्या आय इज रेंजिंग फ्रॉम 1 to up to the n+1 and p is element of p is of the form p1 p2 up to the pn+1. आपण लेट आता नेक्स्ट आपण एक मॅपिंग घेऊयात. बीटा 1 ऑफ टी इज इक्वल टू x1 ऑफ टी, x2 टी अप टू द xn+1 टी. जसं आपण अल्फाचं मॅपिंग घेतलं होतं सेम तसंच आपण बीटाचं मॅपिंग घेतलं आहे. सो वी गेट अँड कर्व. तिथे कर्व काय भेटणार आहे, बीटा इज मॅपिंग फ्रॉम I1 टू यू ऑफ द व्हेक्टर फील्ड विथ द बीटा आय ऑफ 0 इज इक्वल टू पी. जसं की xi ऑफ 0 पी घेतलं होतं तसंच हे. देन बाय द युनिकनेस theorem for the solution of the first order differential equation. The first order differential equation, theorem of first order differential equation चं स्टेटमेंट हे तुम्ही बघायचं स्वतः काय आहे, त्याच्यामध्ये काय असतं हे तुम्हाला ओडीमध्ये फर्स्ट सेमिस्टरला झालेलं आहे थेरम युनिकनेसला, त्याच्यामध्ये बघा. आता सपोज आपण दुसरं एक फंक्शन कन्सिडर केलं, xi बार इज मॅपिंग फ्रॉम I2 टू R इज द अनदर सेट ऑफ द फंक्शन सॅटिस्फाय द सिस्टीम स्टार. म्हणजे इथं असं एकच फंक्शन असलं पाहिजे. आपल्याला युनिकनेसचा थेरम काय सांगतो की हे एखादी सिस्टीम सॉल्व करण्यासाठी आपल्याला तिथं युनिक सोल्युशन असतं किंवा युनिक सिस्टीम असते ते इक्वेशन सॅटिस्फाय करणारे. पण इथं आपण अझूम करतोय की तिथं आपण आणखी वेगळी एक सिस्टीम अझूम केली, वेगळे एक आपण फंक्शन अझूम केलं जे की आपली हे इक्वेशन स्टारवाली सिस्टीम आहे ती होल्ड करते. थेरमनुसार तिथे एकच असली पाहिजे, पण इथं आपण अझूम करतो दुसरी आहे तेच फक्त घेतलं इथं. विथ द इनिशियल कंडिशन xi बार 0 इज इक्वल टू पी आय, देन xi बार ऑफ टी इज इक्वल टू xi टी फॉर ऑल टी बिलॉंग्स टू I1 इंटरसेक्शन I2. म्हणजे I1 आणि I2 ह्या I1 एक ओपन इंटरवल आहे, I2 एक ओपन इंटरवल आहे. ह्यांच्या इंटरसेक्शनमधलाच एक आपण पॉईंट घेतलेला आहे टी, त्याच्यावरती घेतलं आहे. इन द अदर वर्ड, इफ बीटा 2 इज द मॅपिंग फ्रॉम I2 to U
is the another integral curve of the vector field with beta 2 of 0 is equal to p, then beta 1 of t is equal to beta 2 of t for all t belongs to I1 intersection I2. जर आपण पहिल्या मॅपिंगमधले एक्स आय आणि बीटा घेतले होते, जर पहिल्या मॅपिंगमधला आणि दुसऱ्या मॅपिंगमधले एक्स आय ॲट टी हे जर इक्वल होत असेल, एक्स आय बार ऑफ टी हा एक्स आयला इक्वल होत असेल, तर सेम त्याच्यावर तर पहिल्या मॅपिंगवरती आपण बीटा कन्सिडर केलेला आणि दुसऱ्या मॅपिंगमधला बीटा हे दोन्ही पण काय होणार आहेत, इक्वल होणार आहेत. देअरफॉर देअर इज युनिक मॅक्सिमल इंटिग्रल कर्व ऑफ अल्फा ऑफ एक्स विथ अल्फा ऑफ 0 इज इक्वल टू पी. म्हणजे जरी आपण वेगळे अझूम केले तरी आपण दुसरा अझूम केलेला हा पहिल्याच्या इक्वलच आहे, त्याच्यामुळे तो आपला थेरम इथं काय होतं, होल्ड होतो at point 0 ला. and the domain of this alpha is the union of the domain of all integral curve. आता इथे आपण पॉईंट टी हा त्यांच्या I1 आणि I2च्या इंटरसेक्शनमधला घेतला होता, पण इथं आपल्याला अल्फाचा डोमेन काय असणार आहे, युनियन असणार आहे इंटरवल I1 आणि I2चं. कारण की आपण इकडे बघा, इथे आपण एक्स आयचं मॅपिंग काय कन्सिडर केलं तर I1 to R कन्सिडर केलं तर, आणि इकडे एक्स आय बारचं मॅपिंग I2 to U कन्सिडर केलं, इथेच केलं खाली एक्स आय बारचं मॅपिंग I2 to R कन्सिडर केलेलं आहे. मग ह्या दोघांचं युनियन म्हणजे टोटल अल्फाचं मॅपिंग असणार आहे. अल्फा इज द मॅपिंग ऑफ द युनियन ऑफ द डोमेन ऑफ ऑल इंटिग्रल कर्व ऑफ द वेक्टर फील्ड कॅपिटल एक्स विच मॅप्स 0 to P, and if beta is the mapping from I bar to U is the any other integral curve of the vector field x with the beta of 0 is equal to P, then beta of t is equal to alpha of t for all t belongs to I intersection I bar. That is beta is the restriction of alpha to I bar. आज इथंपर्यंत बघूयात आपण. नेक्स्ट पॉईंट नेक्स्ट लेक्चरला सेंड करते. थँक्यू.